After serving 25,000 people for more than 25 years, now Sanidhya's Kitchen comes to your home through YouTube. नमस्कार, सानिध्य किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी गौरी निनाद साठी. आज आपण बनवत आहोत सांजा. पहिला 3 चमचे तूप घेऊ आणि रवा भाजून रवा तुपावर व्यवस्थित परतून घेऊ. राई टाकू, जिरं, हिंग, मिरची, आलं, कढीपत्ता, हळद 1 चमचा, परतून घेऊ. त्याच्यामध्ये साखर कांदा. वटाणे टाकू. आता आपण ह्याच्यात पाणी घालू. 1 वाटी रव्याला 2 वाटी पाणी. शिजून देऊ बटाटा आणि वटाणे आणि मग त्याच्यामध्ये आपण रवा घालू. आता बटाटा शिजला आहे, वटाणेही शिजले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये रवा घालू. आपला सांजा तयार झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये नारळ आणि कोथिंबीर, तूप आणि गरम मसाला. Please do like, share and subscribe to our YouTube channel and click the bell icon for our latest videos.